कन्नडमध्ये डॉक्टर आपल्या दारी या अभियानाला सुरुवात करण्यात आली आहे. प्रत्येक नागरिकांची याद्वारे थर्मल स्क्रीनिंग होणार आहे. कोरोनाचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी खबरदारी म्हणून कन्नड शहरात आणि ग्रामीण भागात ही उपाययोजना चालू करण्यात आली आहे. यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये डॉक्टर आपल्या दारी या अभियानाला सुरुवात करण्यात आली आहे. त्याचबरोबर गावातील प्रत्येक नागरिकाला मोफत अन्नधान्य आणि इतर सुविधा देण्यासाठी ग्रामपंचायत कटिबद्ध आहे असं सांगण्यात आलं आहे. त्यावेळी डॉक्टरांनी मार्गदर्शन करत थर्मल स्क्रीनिंग आणि तपासणीचं महत्त्व विशद केलं आहे. मुंबई, पुणे किंवा औरंगाबाद यासारख्या ठिकाणापासून येत आहे तर ते आपल्यासाठी खूप डेंजर आहेत. तर त्यांना बिलकुल वेगळं ठेवणे, त्यांच्यावर लक्ष ठेवणे काटेकोरपणे हे आपलं काम आहे. आता त्याच्यापुढे एवढं बोलून माहिती होऊन शब्द संपवते, तुम्ही लक्ष राहा सगळे. आयसोलेशन करणे, बाहेर ठेवणे, त्यांना 14 दिवस क्वारंटाईन करणे, त्यांची तपासणी करणे, हे सगळं आपण करतच आहोत. पण त्याच्यामध्ये अजून थोडंसं आपल्याला दक्ष राहून आणि पुढं अजून चांगल्या प्रिकॉशन घेऊन आपल्याला अजून हे करावं लागेल की प्रत्येक पेशंटवर आपल्याला रुग्णावर जे आहे ना वॉच ठेवावं लागेल की कुणाला लक्षणं दिसतात का. आणि त्याच्यासाठी हे आता आपले हे स्क्रीनिंगचं जे आपण सुरू केलं आहे ते हे एक प्रतिबंधात्मक उपाय आहे त्याचा. तर हे स्क्रीनिंग ह्याच्यासाठी आहे की कोणत्याही माणसाला कोणतंही इन्फेक्शन झालं तर त्याचं बॉडी टेम्परेचर वाढतं. असं नाही आहे की ते कोरोनामुळेच वाढेल म्हणून, पण कोणतंही इन्फेक्शन झालं तर त्याचं बॉडी टेम्परेचर वाढतं. तर हे आपण जे बेसलाईन स्क्रीनिंग करतोय, आपल्या बॉडीचं टेम्परेचर 37 डिग्री सेल्सिअस हे नॉर्मल असतं. निलेश पवार, स्टार महाराष्ट्र न्यूज, कन्नड.